हॅलो एव्हरीवन, वेलकम टू द व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय व्ही मॉडेल. हा व्ही मॉडेलचा व्हिडिओ पाहण्याच्या आधी तुम्ही SDLC प्रोसेस आणि वॉटरफॉल मॉडेल रेफर करा, तर व्ही मॉडेल समजायला सोपं जाईल. सो व्हॉट इज व्ही मॉडेल? The V model is an SDLC model where execution of process happens in a sequential manner in a V shape. It is also known as verification and validation model. तर जी कोणती SDLC प्रोसेस आपण पाहिली आहे, तर त्या ती जी एक्झिक्युशन प्रोसेस आहे ती सेम इथे होते, फक्त व्ही शेप मध्ये होते आणि सिक्वेन्शियल मॅनर मध्ये होते. सो ह्याला त्यामुळे व्ही मॉडेल असं नाव दिलेलं आहे. ह्यालाच आपण व्हेरिफिकेशन आणि व्हॅलिडेशन मॉडेल पण म्हणतो. ह्याला व्ही अँड व्ही मॉडेल असं पण म्हटलं जातं. The V model is an extension of waterfall model and is based on association of a testing phase for each corresponding development stage. तर ह्याची प्रोसेस पूर्ण वॉटरफॉल मॉडेल सारखीच आहे, म्हणून ह्याला वॉटरफॉल मॉडेलचं एक्सटेन्शन असं म्हणलं जातं. फक्त ह्यात फरक इतका येतो की ज्या काही डेव्हलपमेंट स्टेजेस असतात त्याच्यासोबत करस्पॉन्डिंगली टेस्टिंग फेजेस पण एक्झिक्यूट होत असतात. त्याच्यामुळे इथे वॉटरफॉल मॉडेल सारखं टेस्टिंग ऍट द लास्ट किंवा डेव्हलपमेंट नंतरच टेस्टिंग होईल असा भाग इथे नाहीये. इथे पॅरलली जसं डेव्हलपमेंट स्टेजेस वन बाय वन होत असतात, त्याच्याच सोबत टेस्ट प्लॅन्स प्रिपेअर होत असतात. पॅरलल टेस्टिंग होत नाही, फक्त टेस्ट प्लॅन्स प्रिपेअर करतो. Every single phase in the development cycle, there is a directly associated testing phase. And this is highly disciplined model, and the next phase starts only after the completion of previous phase. जसं आपण वॉटरफॉल मॉडेल मध्ये पाहिलंय की आधीची फेज पूर्ण झाल्याशिवाय नेक्स्ट फेजला आपण जाऊ शकत नाही, त्याचप्रमाणे व्ही मॉडेल मध्ये सुद्धा प्रिव्हियस फेज कम्प्लीट झाल्याशिवाय नेक्स्ट फेजला जाऊ शकत नाही. Here the testing team will work in parallel with development team. आपण आत्ताच पाहिलं ते की टेस्टिंग टीम आणि डेव्हलपमेंट टीम पॅरलली वर्क करतात, पण पॅरलल टेस्टिंग होत नाही, टेस्ट प्लॅन्स प्रिपेअर करतात. सो ह्याचं स्कीमॅटिक कसं आहे आपण ते एकदा पाहूया. सो दिस इज युअर व्ही मॉडेल. इथे डिफरंट फेजेस आहेत. तर या साईडच्या म्हणजे युजर रिक्वायरमेंट पासून कोडिंग पर्यंत ज्या फेजेस आहेत त्याला व्हेरिफिकेशन फेजेस म्हणतो, आणि युनिट टेस्टिंग पासून ऍक्सेप्टन्स टेस्टिंग पर्यंत ज्या फेजेस आहेत त्याला व्हॅलिडेशन म्हणतो. तर इथे युजर रिक्वायरमेंट मध्ये बऱ्याच ठिकाणी BRS लिहिलं असतं, बिझनेस रिक्वायरमेंट स्पेसिफिकेशन डॉक्युमेंट. सॉफ्टवेअर ऍप्लिकेशनच्या ठिकाणी सिस्टम रिक्वायरमेंट स्पेसिफिकेशन डॉक्युमेंट, किंवा इथे रिक्वायरमेंट गॅदरिंग, इथे सिस्टीम डिझाईन, अशा वेगवेगळे नावं दिलेले असू शकतात. इथे हाय लेवल डिझाईनच्या ठिकाणी आर्किटेक्चरल डिझाईन म्हणू शकतात. डिटेल्ड डिझाईनच्या ठिकाणी लो लेवल डिझाईन किंवा मॉड्यूल डिझाईन असं सुद्धा नाव बऱ्याच ठिकाणी आहे. बट सगळ्यांचं मिनिंग तोच आहे. सो इथे जेव्हा जेव्हा ह्या स्टेजेस प्रिपेअर होत असतात त्या वेळेला इथे हे टेस्ट प्लॅन्स प्रिपेअर केले जातात, जेणेकरून जेव्हा आपण ह्या टेस्टिंग फेजेस परफॉर्म करत असतो त्यावेळेस आपले प्लॅन प्रिपेअर्ड असतात, ऑलरेडी रेडी असतात. त्या बेसिसवर आपल्याला टेस्टिंग करणं सोपं जातं आणि ते पटकन होतं. सो जेव्हा जेव्हा इथे युजर रिक्वायरमेंट्स मिळतील त्याच वेळेला तिथे ऍक्सेप्टन्स टेस्ट प्लॅन प्रिपेअर केलं जाईल, कारण ज्यावेळेस आपल्याला ऍक्च्युअली बिझनेस कडून कस्टमर कडनं बिझनेस रिक्वायरमेंट्स मिळणार त्या बेसिसवर आपल्याला त्याच वेळेला ऍक्सेप्टन्स टेस्ट प्लॅन प्रिपेअर करायला इझी जाऊ शकतं. त्यानंतर इथून जे काही डॉक्युमेंट्स मिळतील ते सिस्टीम डिझाईन करायच्या वेळेला बेनिफिशियल ठरतील, आणि सिस्टीम डिझाईन सोबतच इथे सिस्टीम टेस्ट प्लॅन प्रिपेअर केले जातात. ह्या प्लॅन मध्ये आपण म्हणू शकतो टेस्ट केसेस, टेस्ट सिनारिओज इथे प्रिपेअर करणार आपण. त्या बेसिसवर आपल्याला टेस्टिंग करणं सोपं जाईल. हाय लेवल डिझाईन ह्याच्यात आपण
आर्किटेक्चरल लेवलचं डिझाईन म्हणू शकतो, जसं की पूर्ण आपल्या अप्लिकेशनचं किंवा सॉफ्टवेअरचं आर्किटेक्चर कसं असेल हे इथे आपण पाहू शकतो. डिटेल्ड डिझाईन किंवा मॉड्यूल डिझाईन म्हणतो, तर त्या तिथे आपल्याला सिंगल जे युनिट्स असतात, म्हणजे मल्टिपल युनिट्स मिळून मॉड्यूल बनतं, तसं ते प्रत्येक युनिट लेवलचं टेस्टिंग हे आपण डिटेल डिझाईन मध्ये किंवा लो लेवल डिझाईन मध्ये पाहू शकतो. सो बाकीचं आपण जे पूर्ण आहे व्ही मॉडेलचं डिस्क्रिप्शन ते पाहूया. So what is verification and validation? So these both process go hand in hand. Verification म्हणजे आपण सोप्या शब्दात असं म्हणू शकतो की व्हेरीफाईंग वेदर कस्टमर रिक्वायरमेंट स्पेसिफिकेशन, सॉफ्टवेअर रिक्वायरमेंट स्पेसिफिकेशन, हाय लेवल डिझाईन, लो लेवल डिझाईन आर अकॉर्डिंग टू द कस्टमर्स रिक्वायरमेंट्स आर नॉट. व्हेरिफिकेशन मध्ये आपण जे काही त्यांचे कस्टमरचे स्पेसिफिकेशन आहेत किंवा सॉफ्टवेअरचे स्पेसिफिकेशन आहेत ते कस्टमरच्या रिक्वायरमेंट नुसारच आहेत का हे इथे व्हेरीफाय केलं जातं. इट इज नथिंग बट बिल्डिंग अ प्रोडक्ट राईट, म्हणजे एखादं प्रोडक्ट राईट वे मध्ये प्रिपेअर बिल्ड करणं हे व्हेरिफिकेशन आहे. आपण जसं पाहिलं व्ही मॉडेलच्या स्कीमॅटिक मध्ये युजर रिक्वायरमेंट्स पासूनची कोडिंग पर्यंतची कोडिंग पर्यंतच्या फेजेस याला आपण पूर्ण व्हेरिफिकेशन प्रोसेस आहे ती तेवढी. तर त्यामुळे ते प्रोसेस टेक्स प्लेस टिल द अप्लिकेशन इज बिंग डेव्हलप्ड. कोडिंग फेज म्हणजेच डेव्हलपमेंट फेज. तर जोपर्यंत अप्लिकेशन डेव्हलप होतोय तोपर्यंत ती व्हेरिफिकेशन फेज आहे. जसं तुमचं डेव्हलपमेंट पार्ट पूर्ण होणार म्हणजे तुमची टेस्टिंग फेज किंवा आपण त्याला म्हणू शकतो व्हॅलिडेशन फेज सुरू होतो. सो व्हॉट इज व्हॅलिडेशन? इट इज जस्ट डायनॅमिक टेस्टिंग. आता डायनॅमिक टेस्टिंग म्हणजे काय, तर comparing expected and actual values by giving input and checking output. तर इनपुट देऊन आउटपुट चेक करणं, पण कसं, तर ज्या काही आपल्याला एक्सपेक्टेड व्हॅल्यूज आहेत त्या ऍक्च्युअल व्हॅल्यू सोबत कम्पेअर करणं. की आपल्याला असं हवं, आउटपुट असं असायला हवं होतं पण आपल्याला हे आउटपुट भेटलंय, आणि काय इनपुट दिल्यानंतर काय आउटपुट भेटलंय हे जे आपण टेस्ट करतो त्याला आपण डायनामिक टेस्टिंग असं म्हणू शकतो. सो टेस्टिंग द फंक्शनॅलिटी ऑफ द अप्लिकेशन बाय एक्झिक्युटिंग द टेस्ट केसेस इज व्हॅलिडेशन. आपण पाहिलं की मध्ये जे आपण ऍक्सेप्टन्स टेस्ट प्लॅन, इंटिग्रेशन टेस्ट प्लॅन, हे जे आपण टेस्ट प्लॅन्स बनवले, इथे टेस्ट केसेसच बनवलेले, आणि ह्या टेस्ट केसेसच्या बेसिसवर आपण इथे ह्या सगळ्या टेस्टिंग फेजेस परफॉर्म करतो. सो व्हॅलिडेशन म्हणजे काय, जसं इथे आपण पाहू शकतो की टेस्टिंग द फंक्शनॅलिटी ऑफ द अप्लिकेशन बाय एक्झिक्युटिंग द टेस्ट केसेस इज व्हॅलिडेशन. त्या टेस्ट केसेस एक्झिक्यूट करून फंक्शनॅलिटीला टेस्ट करणं हेच व्हॅलिडेशन आहे. इट इज नथिंग बट बिल्डिंग अ प्रोडक्ट इन राईट वे. इट इज नथिंग बट बिल्डिंग अ राईट प्रोडक्ट. रिक्वायरमेंट नुसार करेक्ट प्रोडक्ट बिल्ड करणं हे व्हॅलिडेशन आहे. सो अप्लिकेशनच्या पूर्ण डेव्हलपमेंट नंतर व्हॅलिडेशन प्रोसेस स्टार्ट होते. आपण पुढे पाहूया ज्या फेजेस आहेत त्या कशा वर्क करतील. तो फर्स्ट फेज आहे युजर रिक्वायरमेंट किंवा रिक्वायरमेंट गॅदरिंग. Product requirements are understood from the customer's perspective. This phase involves detailed communication with the customer to understand his expectation and exact requirement. SDLC प्रोसेस मध्ये बिझनेस अनालिस्टचं काम असतं कस्टमर्स कडून त्याच्या रिक्वायरमेंट्स जाणून घेणं, त्याला डॉक्युमेंट करणं, आणि ते डॉक्युमेंट जे फंक्शनल रिक्वायरमेंट स्पेसिफिकेशन डॉक्युमेंट आपण जे म्हणतो ते पुढे बाकी टीम्सला प्रोव्हाइड करणं. तर तेच युजर स्टोरीज जसं म्हणू शकतो किंवा रिक्वायरमेंट्स आपण जे म्हणतो त्या क्लिअरली अंडरस्टँड करून घेणं, आणि त्या रिक्वायरमेंट्स करेक्ट आहेत की नाही हे व्हेरीफाय करणं सुद्धा इथेच रिक्वायरमेंट गॅदरिंग या फेज मध्ये होतं. तर याच फेज मध्ये पॅरलली ऍक्सेप्टन्स टेस्ट डिझाईन प्लॅनिंग प्रिपेअर केलं जातं. कारण जेव्हा आपल्या बिझनेस रिक्वायरमेंट्स मिळणार तो त्या बिझनेस रिक्वायरमेंट्स आपण ह्या ऍक्सेप्टन्स टेस्टिंगसाठी ऍज अ इनपुट म्हणून वापरू शकतो.
युजर ऍक्सेप्टन्स टेस्टिंग ज्यावेळेस आपण परफॉर्म करतो त्यावेळेस आपण काय रिक्वायरमेंट नुसारच सगळं डेव्हलप झालंय का आपण हेच चेक करणार ऍज इट इज. त्याच्यामुळे ह्या रिक्वायरमेंट गॅदरिंग फेजच्या वेळेस ऍक्सेप्टन्स टेस्ट डिझाईन प्लॅनिंग प्रिपेअर केलं जातं. सेकंड आहे सिस्टम डिझाईन किंवा सॉफ्टवेअर ऍप्लिकेशन फेज किंवा सिस्टम अनालिसिस. ऑल आर सेम. आफ्टर गेटिंग डिटेल्ड रिक्वायरमेंट्स किंवा डिटेल्ड प्रोडक्ट रिक्वायरमेंट्स, system design is prepared. The system design will have the understanding and detailing of the complete hardware and communication setup for the product under development. तर ज्या काही रिक्वायरमेंट्स आहेत त्याच्यावरनं सिस्टम डिझाईन प्रिपेअर केलं जातं. त्याचं एक बाकी हार्डवेअर सोबत त्याचं कम्युनिकेशन सेटअप प्रिपेअर केलं जातं आणि बाकी डिटेल्स जसं आहेत की काय टूल्स वगैरे लागतील ह्या सगळ्या गोष्टी ह्या सिस्टम डिझाईन मध्ये आपण मेन्शन केले जातात. इथं फोकस त्याच्यावर केलं जातं. पॅरलली इथे सिस्टम प्लॅन पण प्रिपेअर केलं जातं. म्हणजे जे काही डिझाईन असेल आपलं सिस्टीमचं त्याच्या बेसिसवर सिस्टम प्लॅन बनवतात. नाऊ हाय लेवल डिझाईन किंवा आर्किटेक्चरल डिझाईन. तर इथे ओव्हरऑल सिस्टमचं किंवा सॉफ्टवेअरचं आर्किटेक्चर कसं असेल ह्याच्यावर फोकस करतात. द ब्रेकडाऊन ऑफ सिस्टम डिझाईन टू अ मोर डिटेल्ड व्हर्जन दॅट इज इन टू मॉड्युल्स विच क्रिएट्स डिफरंट फंक्शनॅलिटीज. तर सिस्टीमला छोट्या छोट्या पार्ट्समध्ये डिवाइड करतात, म्हणजे त्यालाच आपण मॉड्युल्स म्हणतो. तर हेच मॉड्यूल डिफरंट फंक्शनॅलिटीज डिफाईन करतात किंवा डिफरंट फंक्शनॅलिटीजने मिळून बनलेले असतात. तर त्याच्या डेव्हलपमेंटवर इथे हाय लेवल डिझाईन मध्ये फोकस असतो. डेटा ट्रान्सफर अँड कम्युनिकेशन बिटवीन इंटरनल मॉड्यूल्स अँड विथ द आउटसाइड वर्ल्ड इज क्लिअरली अंडरस्टूड अँड डिफाईन्ड इन दिस स्टेज. जे काय आपले इंटरनल मॉड्यूल्स आहेत किंवा ज्या काही फंक्शनॅलिटीज आहेत त्यांचं एक्सटर्नल डिव्हायसेस सोबत किंवा एक्सटर्नल मॉड्यूल्स सोबत कम्युनिकेशन क्लिअरली डिफाईन केलं जातं ह्या हाय लेवल डिझाईन किंवा आर्किटेक्चरल डिझाईन फेज मध्ये. So based on that information, integration tests can be designed and documented during this stage. इथेच आपण इंटिग्रेशन टेस्ट प्लॅन प्रिपेअर करतो. जे काय आपल्याला इथून इन्फॉर्मेशन मिळते आर्किटेक्चरल डिझाईन फेज मधून त्याच्या बेसिसवर आपण इंटिग्रेशन टेस्ट प्लॅन प्रिपेअर करतो. नाऊ लो लेवल डिझाईन और डिटेल डिझाईन, मॉड्युलर डिझाईन, ऑल आर सेम. So this particular phase breaks down the entire product environment, product development into tiny modules. त्यालाच आपण युनिट्स पण म्हणणार, where each intended module is specified. तर जे काही छोटे छोटे मॉड्यूल्स आहेत त्यांच्या त्यांच्या डेव्हलपमेंटवर इथे फोकस आहे. म्हणजे फक्त मॉड्यूल्स तर हाय लेवल डिझाईन मध्ये पण होते, पण इथे छोटे छोटे जे युनिट्स असतात म्हणजे मल्टिपल युनिट्स मिळून मॉड्यूल बनतो. तर त्या एव्हरी इंडिव्हिज्युअल युनिटवर लो लेवल डिझाईन मध्ये फोकस केलं जातं. इथे मेनली काय बघणार की जे काय तुमचे इंडिव्हिज्युअल युनिट्स आहेत ते जेव्हा आपण बाकीच्या कोड पासून वेगळं करतो त्यावेळेस पण त्यांनी तसंच परफॉर्म केलं पाहिजे जसं ते इंटिग्रेटेड असताना परफॉर्म करत होते. सो इथे पर्टिक्युलरली आपण म्हणू शकतो की इट इज इम्पॉर्टंट दॅट द डिझाईन इज कम्पॅटेबल विथ द अदर मॉड्यूल्स इन द सिस्टम आर्किटेक्चर अँड द अदर एक्सटर्नल सिस्टम. ते कम्पॅटेबल असले पाहिजे इतर मॉड्यूल्स सोबत. आणि युनिट इंडिव्हिज्युअल युनिटवर आपण डेव्हलपमेंट करतो आणि त्यांची फंक्शनिंग टेस्ट करतो. म्हणून इथे युनिट टेस्ट हेल्प्स टू एलिमिनेट द मॅक्झिमम फॉल्ट्स अँड एरर्स ॲट व्हेरी अर्ली स्टेज. सो दॅट इज वाय इथे युनिट टेस्ट प्लॅन पण प्रिपेअर करतात आणि युझिंग दिस युनिट टेस्ट प्लॅन फर्दर वी परफॉर्म युनिट टेस्टिंग. जसं आपण हाय लेवल मॉड्यूल मध्ये डिफरंट मॉड्यूल्स
इंटिग्रेट करतो एकमेकांसोबत आणि इंटिग्रेशन टेस्ट प्लॅन बनवतो. त्याला इंटिग्रेट केल्यानंतर जे काही आपल्याला एक ओव्हरऑल फंक्शनॅलिटी भेटते किंवा ओव्हरऑल मॉड्यूल भेटतो, तर ते मॉड्यूल कसं वर्क करतंय हे जे आपण करणार ते इंटिग्रेशन टेस्टिंग मध्ये करणार. तसंच लो लेवल डिझाईन मध्ये इंडिव्हिज्युअल युनिट्स कसे परफॉर्म करतायत त्याच्या बेसिसवर युनिट टेस्टिंग परफॉर्म होणार. नाऊ लास्ट फेज ऑफ व्हेरिफिकेशन इज कोडिंग. याला बऱ्याच ठिकाणी डेव्हलपमेंट पण म्हणलं जातं किंवा इम्प्लिमेंटेशन पण म्हणलं जातं. So after designing, the coding phase is started. Based on the requirements, a suitable programming language is decided. There are some guidelines and standards for coding. Coding phase, designing phase नंतर किंवा डेव्हलपमेंट डिझायनिंग फेज नंतर कोडिंग फेज स्टार्ट होतं. तो ज्या काही रिक्वायरमेंट्स आहेत त्याच्यानुसार एक पर्टिक्युलर प्रोग्रामिंग लँग्वेज डिसाइड केली जाते आणि ज्या काही कोडिंग स्टँडर्ड्स आहेत किंवा कोडिंग गाईडलाईन्स आहेत त्याच्या बेसिसवर तुमचा पूर्ण कोड डेव्हलप केला जातो आणि एक फायनल बिल्ड प्रिपेअर केलं जातं आणि ते अकॉर्डिंग टू परफॉर्मन्स आणि रिव्ह्यूज ऑप्टिमाइज केले जातं वरच्यावर आणि एक जे स्टेबल बिल्ड आहे ते आपण पुढे टेस्टिंगसाठी देतो. नाऊ व्हॅलिडेशन फेजेस. सो फर्स्ट फेज इज युनिट टेस्टिंग. Unit test plans are developed during the module design phase. These unit test plans are executed to eliminate error at code level or unit level. तर जे काही आपण युनिट टेस्ट प्लॅन्स प्रिपेअर केले होते तर ते प्लॅन्स मॉड्यूल डिझाईन फेज मध्ये डेव्हलप केले जातात आणि त्या प्लॅन्सनाच एक्झिक्यूट करून किंवा त्या टेस्ट केसेसना एक्झिक्यूट करून युनिट लेवलवर किंवा कोड लेवलवर एरर्स फाइंड केले जातात आणि ही युनिट टेस्टिंग परफॉर्म केली जाते. So unit testing verifies that the smallest entity can function correctly when isolated from the rest of the code. जे जे काय स्मॉल युनिट्स डेव्हलप केले जातात ते जेव्हा रेस्ट ऑफ द कोड्स पासून आपण आयसोलेट करतो तर त्यांनी तसंच फंक्शन केलं पाहिजे जसं ते बाकी कोड सोबत असताना फंक्शन करत होते. राईट. सो युनिट लेवलची फंक्शनिंग इथे चेक केली जाते म्हणून ह्याला आपण युनिट टेस्टिंग बोलणार. आता आपण हे पाहिलंय की युनिट टेस्टिंग डेव्हलपर लोक परफॉर्म करतात. So next phase is integration testing. So integration test plans are developed during the architectural design phase. So these tests verify that group created and tested independently can exist and communicate among themselves. So integration plans architectural design phase च्या वेळेस प्रिपेअर केले जातात आणि डेव्हलप होतात. So these tests verifies that group created and tested independently can coexist and communicate among themselves. आपण जे काही मॉड्यूल्स किंवा फंक्शनॅलिटीज डेव्हलप केले ते एकमेकांसोबत ऍड केल्यानंतर इंटिग्रेट केल्यानंतर प्रॉपरली फंक्शन केलं पाहिजे आणि एकमेकांसोबत प्रॉपरली कम्युनिकेट पण केलं पाहिजे. हे इंटिग्रेशन टेस्ट मध्ये आपण व्हेरीफाय करतो. ही पण फेज डेव्हलपर्स परफॉर्म करतात. नाउ नेक्स्ट फेज इज सिस्टम टेस्टिंग. System testing is directly associated with the system design phase. System tests check the entire system functionality and the communication of the system under development with external systems. So system design phase सोबत directly associate असते system testing phase. इथे parallelly system test plan जो प्रिपेअर केला होता त्याच्या बेसिसवरच आपण सिस्टम टेस्टिंग करतो. एंटायर फंक्शनॅलिटी सिस्टीमची कशी असेल आणि अदर एक्सटर्नल सिस्टीम सोबत त्याचं कम्युनिकेशन कसं असेल, त्याचबरोबर सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर कंपॅटिबिलिटी प्रॉपर आहे की नाही, हे सगळं
ह्या सिस्टम टेस्टिंग मध्ये एक्झिक्यूट केले जातात. सिस्टम टेस्टिंग टेस्टर्स परफॉर्म करतात. नाउ acceptance testing. So acceptance testing is associated with the business requirement analysis phase, that is requirements gathering phase, and involves testing the product in user environment. तर UAT किंवा युजर ऍक्सेप्टन्स टेस्टिंग म्हणजे नेमकं काय तर टेस्टिंग द प्रोडक्ट इन युजर एन्व्हायरमेंट, म्हणजे एंड युजर जे काय असणार, एंड युजर्स कसे असतात तर जे रिअल टाइम युजर असतील त्यांच्याच सारखं पर्स्पेक्टिव्हनी एंड युजर्स तुमचं डेव्हलप केलेलं अप्लिकेशन टेस्ट करतात. तर त्यांच्या एन्व्हायरमेंटमध्ये जी टेस्टिंग परफॉर्म होते एंड युजर कडनं त्याला आपण ऍक्सेप्टन्स टेस्टिंग म्हणतो. Acceptance tests uncover the compatibility issues with other systems available in the user environment. It also discovers non-functional test issues such as load and performance defects in the actual user environment. तर आपण ऐकलं असेल की ऍक्सेप्टन्स टेस्टिंगच्या वेळेस तुमची परफॉर्मन्स टेस्टिंग पण केली जाते. म्हणजे लोड तुमचा प्रोडक्ट किती लोड ऍक्सेप्ट करू शकतो, अंडर मॅक्झिमम लोड तो कसा परफॉर्म करतो वगैरे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या ऍक्च्युअल युजर एन्व्हायरमेंट मध्ये केल्या जातात. सो दिस इज ऑल अबाउट व्हॅलिडेशन फेजेस. नाउ when to use this V model. So whenever we opt for waterfall model, we can also opt for V model. So when the requirement is well defined and not ambiguous, म्हणजे ज्या वेळेस रिक्वायरमेंट ही क्लिअरली मेन्शन केलेली आहे आणि ती कन्फ्यूज करणारी नाहीये, म्हणजे कॉम्प्लेक्स नाहीये, त्यावेळेस आपण व्ही मॉडेल यूज करू शकतो. द व्ही शेप मॉडेल should be used for small to medium sized projects where requirements are clearly defined and fixed. स्मॉल ते मीडियम साईजच्या प्रोजेक्ट साठी हे बेस्ट सुटेबल आहे, कारण तिथे रिक्वायरमेंट्स क्लिअरली मेन्शन पाहिजेत आणि फिक्स पाहिजे. So V-shape model should be chosen when sample technical resources are available with essential technical experts. जेव्हा तुमच्याकडे प्रॉपर रिसोर्सेस अवेलेबल आहेत, जसं की आपण रिसोर्सेस म्हणजे काय, इंजिनियर्स आणि टेक्निकल एक्सपर्ट्स म्हणजे वेल एक्सपिरियन्स्ड लोक जेव्हा तिथे तुमच्याकडे अवेलेबल आहेत, त्याच वेळेस तुम्ही व्ही मॉडेल चूज करू शकता. नाउ ऍडव्हान्टेजेस ऑफ व्ही मॉडेल. सो जे काही वॉटरफॉल मॉडेलचे ऍडव्हान्टेजेस आहेत ते सगळे तुम्ही इथे व्ही मॉडेलमध्ये म्हणजे व्ही मॉडेलमध्ये लागू होतात. सो इट इज सिम्पल, easy to understand, sequential. So this is highly disciplined model and phases are completed one at a time. वॉटरफॉल मॉडेल मध्ये पण तसंच होतं की एका वेळी एकच फेज कम्प्लीट व्हायची आणि once you go to the next phase you can't go back to the previous phase. So testing methods like planning, test design happens well before coding. जो ऍक्च्युअल कोडिंग परफॉर्म करायला जातो त्याचा बराच आधी टेस्ट प्लॅन्स प्रिपेअर असतात. त्यामुळे टेक्निकली आपण असं म्हणू शकतो की टेस्टिंग मेथड वगैरे किंवा डिझायनिंग, टेस्ट डिझायनिंग वगैरे ह्या खूप आधीपासून प्रिपेअर होतात. त्यामुळे अल्टिमेटली काय होतं तर प्रोडक्ट डेव्हलप होण्यासाठी लागणारा जो वेळ आहे तो इथे रिड्यूस होतो. कस्टमरला प्रोडक्ट लवकर भेटू शकतो. आणि ह्याच्यामुळे वॉटरफॉल मॉडेलला जितका टाइम लागायचा त्यापेक्षा ह्या मॉडेलला थोडासा कमी टाइम लागू शकतो. टेस्टिंग स्टार्ट्स ॲट व्हेरी इनिशियल लेवल, सो चान्सेस ऑफ फाइंडिंग बग ॲट लेटर स्टेजेस किंवा लेटर टेस्टिंग लेवल्स इज लेस. जसं आपण पाहिलं की टेस्ट प्लॅन्स पॅरलली प्रिपेअर होतात, त्यामुळे टेस्टिंग सुद्धा लवकर परफॉर्म होऊ शकते. सो जितक्या लवकर तुमची टेस्टिंग परफॉर्म होणार, अर्ली स्टेजेसलाच परफॉर्म होणार, तर तुम्हाला बग्स पण मिळण्याचे, बग्स पण सुरुवातीलाच भेटतील आणि ते लवकर फिक्सही होतील. कदाचित पुन्हा ते बग्स
मिळणारही नाही. लेटेस्ट टेस्टिंग स्टेजेसच्या वेळेस तेच बग पुन्हा मिळण्याचे किंवा नवीन बग मिळण्याचे चान्सेस कमी होऊन जातात. वर्क्स वेल फॉर स्मॉल प्लॅन्स वेअर रिक्वायरमेंट्स आर इझिली अंडरस्टूड. जसं आपण पाहिलं की स्मॉल प्रोजेक्टसाठी हे जास्त बेनिफिशियल आहे, कारण त्याचे रिक्वायरमेंट्स क्लिअरली अंडरस्टूड असतात आणि रिक्वायरमेंट चेंज पण त्याच्यात फार होत नाही. दॅट इज वाय इट इज बेस्ट सुटेबल फॉर स्मॉल प्लॅन्स. लेस कॉस्टली दॅन अदर्स एक्सेप्ट वॉटरफॉल मॉडेल. सो एक वॉटरफॉल मॉडेल सोडलं तर बाकी इतर मॉडेल्स पेक्षा हे कमी कॉस्टली आहे. नाऊ डिसएडव्हान्टेजेस. हाय रिस्क अँड अनसर्टिनिटी. आपण हे वॉटरफॉल मॉडेलमध्ये पण पाहिलंय की रिस्क जास्त आहे ह्याच्यामध्ये, कारण तुम्ही रिक्वायरमेंट चेंज इन बिटवीन इज नॉट ऍक्सेप्टेबल आणि टेस्टिंग ही फेज थोडीशी उशिरा परफॉर्म होत असल्यामुळे अनसर्टनिटी खूप आहे प्रोजेक्टमध्ये असेल रिक्वायरमेंट्समध्ये, तर ती आपल्याला रिस्की होऊन जातं. पूर्ण प्रोजेक्ट डेव्हलप झाल्यानंतर जर का तुम्हाला असं वाटत असेल की ह्यात काहीतरी चुकीचं आहे किंवा ही रिक्वायरमेंटच चुकीची आहे, तर ते नंतर फिक्स करणं खूप अवघड होतं आणि खूप कॉस्टली होऊ शकतं. दॅट इज वाय इट इज हाय रिस्क अँड अनसर्टनिटी इन्व्हॉल्व्ड. कस्टमर रिक्वायरमेंट्स मस्ट बी व्हेरी क्लिअर. आपण हे आधी पण डिस्कस केले. मोर इनिशियल इन्व्हेस्टमेंट ॲज डेव्हलपर अँड टेस्टर बोथ रिक्वायर्ड राईट फ्रॉम द स्टार्ट. जसं आपण पाहिलं की टेस्ट प्लॅन्स आपण अर्ली स्टेजला प्रिपेअर करतो, तर जे काही सगळे प्लॅन्स आहेत ते टेस्टर्स बनवत असतात. सो डेव्हलपरही सुरुवातीपासूनच लागतात आणि टेस्टर्स पण सुरुवातीपासूनच लागतात. सो इनिशियल इन्व्हेस्टमेंट व्ही मॉडेलमध्ये जास्त आहे. नॉट अ गुड मॉडेल फॉर कॉम्प्लेक्स अँड ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोजेक्ट. जसं आपण पाहिलं की कॉम्प्लेक्स प्रोजेक्ट्सला हे मॉडेल सुटेबल नाही आहे आणि ज्या प्रोजेक्ट्सला खूप वेळ लागू शकतो, ऑनगोईंग प्रोजेक्ट्स किंवा लॉंग प्रोजेक्ट्स आहेत, त्याला पण हे सुटेबल नाहीये, कारण त्याच्यामध्ये रिक्वायरमेंट चेंजची रिक्वेस्ट जास्त असू शकते, जे आपण व्ही मॉडेलमध्ये फेवर नाही करू शकत. नॉट सुटेबल फॉर द प्रोजेक्ट्स वेअर रिक्वायरमेंट्स आर ॲट moderate to high risk of changing. Once an application is in the testing stage, it is difficult to go back and change a functionality. एकदा जेव्हा तुमचं ऍप्लिकेशन टेस्टिंग फेजेसला येऊन थांबलंय, म्हणजे टेस्टिंग फेजेस परफॉर्म करायला जातोय आपण त्याच्यावर, तर त्या पॉइंटला येऊन एखादी फंक्शनॅलिटी चेंज करणं त्यात जास्त कठीण होऊन जातं आणि जास्त कॉस्टली पण ठरू शकतं. नो वर्किंग सॉफ्टवेअर इज प्रोड्युस्ड अंटिल लेट ड्युरिंग द लाईफ सायकल. तर ह्यातही तुमचं पूर्ण टेस्टिंग फेज झाल्याशिवाय तर आपण वर्किंग सॉफ्टवेअर मिळू शकत नाही आपल्याला इथे. Software is developed during the implementation stage, so no early prototypes of the software is produced. इथे प्रोटोटाइप सॉफ्टवेअरचं आपण जे काही बनवलं ते मिळू शकत नाही, कारण इम्प्लिमेंटेशन स्टेज खूप जे कोडिंग स्टेज झाल्यानंतर मग टेस्टिंग होणार वगैरे, हे थोडीशी टाइम टेकिंग प्रोसेस आहे. त्याच्यामुळे जोपर्यंत तुमची टेस्टिंग परफॉर्म होत नाही तोपर्यंत तुम्ही प्रोटोटाइपही डेव्हलप करू शकत नाही. सो no early prototype of the software is produced. So this is all about V model. Thank you so much.